उकडीचे मोदक म्हटले की बऱ्याच जणांना ते करायचं म्हटलं की टेन्शन येतं, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे करायचे ते दाखवलेलं आहे। हाताने पारी न करता हे बघा परफेक्ट अशी उकड काढून आपण हे उकडीचे मोदक करणार आहोत। याच्यासाठी उकड कशी काढायची ते पण आपण बघणार आहोत। पीठ किती उकडीचं परफेक्ट आलेलं आहे ते तुम्ही बघू शकता। तर करायचं काय आहे, तर मी इथं 1 कप पाणी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये आणि इथे अर्धा कप दूध घेतलंय आणि त्याच्यामध्ये मी पाणी घालून इथे हे 2 कप असं केलेलं आहे। तुम्ही 1 कप पाणी आणि 1 कप दूध असंही घेऊ शकता किंवा 2 कप सरळ पाणी असंही घेऊ शकता, पण इथे मी दूध आणि पाणी एकत्र केलेलं आहे। अगदी पाव चमचा मी म्हणजे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे आणि आता याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे। ही उकड काढण्याची एकदम परफेक्ट पद्धत आहे। आता हे तांदळाचं पीठ आहे, म्हणजे हे मोदकाचं तांदळाचं पीठ आहे, विकतचं तांदळाचं पीठ आहे। तर ह्या कपाने मी 2 कप हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। म्हणजे जेवढं तुमचं पाणी असेल तेवढं तुमचं पीठ असायला पाहिजे। म्हणजे 2 कप जर पाणी असेल तर 2 कप तांदळाची पिठी। आता याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ हळूहळू घालायचं आहे। तुम्ही घरगुती सुद्धा तांदळाचं पीठ इथं वापरू शकता, पण ते जुन्या तांदळाचं असलं पाहिजे। पण विकतच्या तांदळाच्या पिठाचे मोदक फार परफेक्ट आणि फार सुंदर होतात। तर मस्त असं सगळं हे पीठ मी हळूहळू घालून घेतलं आणि असं हे मी हे एकत्र करून घेतलेलं आहे। हे सगळं करताना गॅसची फ्लेम स्लो असायला पाहिजे। तर पीठ असं व्यवस्थित आपल्याला भागवून घ्यायचं आहे। आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं। ह्याच्या अशा मोठ्या मोठ्या गुठळ्या झालेल्या आहेत, म्हणजे आपलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे। तुम्ही हवं तर थोडंसं पाणी सुरुवातीला कमी घेऊ शकता। काय वेळा तांदळाच्या क्वालिटीवर हे पाण्याचं प्रमाण ठरतं, तर थोडं पाव कप पाणी तुम्ही कमी घेऊ शकता आणि जर गरज लागली तर नंतर मग थोडंसं गरम पाणी वापरून आपण हे पीठ मळू शकतो। तर आता हे मी अर्धा तास असं झाकून ठेवलेलं आहे। झाकल्यामुळे ही उकड आहे ती परफेक्ट आपली तयार होते। अर्धा तास झालेला आहे, उकड आपली परफेक्ट अशी इथं वाफ तिला मिळालेली आहे। तर आता मी एका मोठ्या परातीमध्ये हे सगळी जी उकड आहे ती काढून घेते। समजा जेवढंच पाणी आणि तेवढंच जर पीठ घेतलं तर कधी कधी उकड सैल होण्याची शक्यता असते, कारण तांदळाच्या क्वालिटीवर आपल्याला ठरतं। म्हणून उकड काढताना जेव्हा तुम्ही पाणी घेता ते समप्रमाणात न घेता थोडंसं पाव कप तुम्ही कमी घ्या आणि नंतर मग ही उकड काढा। तर छान असं हे मी मळून घेतलेलं आहे। पहिलं थोडंसं असं गरम असतं ते, त्यामुळे थोडंसं असं हाताला सुसरीतपर्यंत थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि नंतर मग हे मळून घ्यायचं आहे। थोडासा तुपाचा हात लावलाय म्हणजे इथं पीठ आपल्या हाताला कुठे चिटकत नाही। खूप छान मळून घ्यायची। हे बघा परफेक्ट असं आपलं हे मोदकाचं पीठ इथं तयार झालेलं आहे, एकदम परफेक्ट। बोट रोवून बघलं तर त्याला कुठेही चिरा वगैरे पडत नाही, म्हणजे परफेक्ट आपलं हे मोदकाचं पीठ झालेलं आहे। किती आपण ताणलं तरी हे छान असं ताणतंय, म्हणजे परफेक्ट आपलं हे पीठ इथं तयार झालेलं आहे। तर मोदक सुबक होण्यासाठी पहिली महत्त्वाची टिप म्हणजे खूप छान हे पीठ मळून घ्यायचं। जेवढं तुम्ही छान मळून घ्याल ना, तेवढे आपले मोदक जे आहे ते मोदकाची पारी जी आहे ती परफेक्ट होणार आहे आणि आपलं मोदकही परफेक्ट होणार आहे। तर थोडं पीठ मी काढून घेतलं याच्यातलं आणि ते परत मी छान मळून घेतलं आणि तुम्हाला जेवढे आकाराचे मोदक बनवायचे आहेत तेवढ्या आकाराचा आपल्याला इथं गोळा घ्यायचा आहे। तर तुम्हाला मोठे छोटे जेवढ्या आकाराचे मोदक पाहिजे त्या आकाराचा तुम्हाला इथं गोळा करून घ्यायचा आहे। तर हाताने पारी करायला बऱ्याच जणांना ती कठीण जाते आणि हाताने पारी करायला खूप वेळ पण लागतो आणि मोदक करायला पण खूप वेळ लागतो। तर एकदम सोप्या पद्धतीने आज आपण हे मोदक करणार आहोत। तर हे पुरी यंत्र आहे, तर याच्यावरती मी आज हे मोदक करणार आहे। तर असे 2 पेपर घेतलेले आहेत मी, प्लास्टिकचे पेपर, म्हणजे असे 2 पेपर वापरायचे। त्याने काय होतं की असे वापरल्यामुळे आपलं हे जे पीठ आहे ते कुठं चिटकत नाही। त्याला थोडासा मी तुपाचा हात लावला, तर दोन्ही पेपरना मी असा तुपाचा हलका हात लावून घेतलेला आहे, म्हणजे आपलं पीठ आहे ते कुठे इथं चिटकणार नाही। आणि एक गोळा इथे याच्यावरती ठेवून मी तो प्रेस करून घेतलेला आहे। तर गोळा असंच सेंटरला ठेवायचा नाही, तर थोडासा पाठी ठेवायचा। हे बघा सेंटरला ठेवला तर तो व्यवस्थित प्रेस होत नाही, तर थोडासा पाठी ठेवायचा आणि नंतर मग प्रेस करून घ्यायचा आहे। दुसरा कागद त्याच्यावरती ठेवायचा आणि हे प्रेस करून घ्यायचं आहे। तर प्रत्येक गोळा प्रेस करताना तुम्ही एकच फोर्स लावला पाहिजे।
समजा एखादा जास्त दाबला आणि एखादा कमी दाबला तर ही पारी जी आहे ती लहान मोठी होते. तर प्रत्येक गोळा हा एकाच त्याच्यावर दाब देताना तुम्ही एकच फोर्स त्याच्यावर लावला पाहिजे. तर ही बघा अशी मस्त अशी ही पटकन आपली मोदकाची पारी इथं तयार झालेली आहे. आता ही एकदम पातळ वगैरे करायची नाही आहे. जर तुम्ही एकदम पातळ केली तर मोदक फुटू शकतात. तर हलकीशी ही थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, पण खूप जास्त जाडसर पण नाही. हे बघा हलकी जाडसर ठेवायची आहे. आणि आता आपल्याला मोदक करून घ्यायचे. तर याच्यासाठी काय करायचं, तर हलका असा पाण्याचा हात ह्या पारीला आतून फिरवायचा आहे, हलका फिरवायचा आहे, जेणेकरून मोदक आपल्याला चिटकवायला एकदम सोपं पडतं. तर हलका असा पाण्याचा हात मी आतून फिरवून घेतलेला आहे आणि बोटांना नंतर मी तूप लावलेलं आहे. आणि आता याच्या मी कळ्या पाडून घेणार आहे. तर कळी कशी पाडली ते तुम्ही बघू शकता. तर आपली पहिली जी हे अंगठ्याच्या बाजूची 2 बोटं, एवढ्या 3च बोटांचा वापर करून मी ही कळी पाडलेली आहे. जे मधलं बोट आहे ते मापासाठी ठेवलेलं आहे. बघू शकता ते मधलं बोट आहे ते माझं बाहेरच्या बाजूने आहे आणि अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने मी ही कळी जे अंतर आहे किंवा कळीचा जो शेप आहे तो घेत आहे. तर मधलं बोट बाहेरच्या बाजूने ठेवायचं आणि नंतर अंगठ्याने बाहेरच्या बाजूने प्रेस करत ह्या कळीचा जेवढा उभा आकार आहे तो द्यायचा आहे. म्हणजे मधल्या बोटाला बाहेरून अंगठ्याने प्रेस करून घ्यायची. म्हणजे त्या चिमटीमध्ये आपल्याला ही कळी जी आहे ती पाडून घ्यायची आहे. तर प्रत्येक कळी मी तशी पाडलेली आहे. जेवढं शक्य असेल तेवढा जवळजवळ कळ्या पाडण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मोदकाला भरपूर कळ्या येतील आणि आपला मोदक जो आहे तो सुबक दिसणार आहे. तर कळ्या कशा पाडल्यात तर ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. थोडासा मी तुपाचा हात लावते म्हणजे जे पीठ आहे ते हाताला चिटकत नाही. तर अशी मस्त अशी मोदकाची वाटी इथं तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये सारण भरायचं आहे. तर बऱ्यापैकी सारण भरायचं. जर सारण कमी भरला तर तुमचा मोदक हा बसका होणार आहे किंवा त्याचा आकार लहान होणार आहे. आणि आता हे आपल्याला क्लॉकवाईज बंद करून घ्यायचं आहे. म्हणून ज्या कळ्या आहेत त्यांची वरची टोकं आहेत ती आपल्याला क्लॉकवाईज तशी फिरवून घ्यायची आहेत आणि हळूहळू गोल गोल फिरवत आपल्याला हा मोदक जो आहे तो वळून घ्यायचा आहे. पहिल्या नवशिके आहेत त्यांना पहिल्या फटक्यात जमणार नाही, पण हळूहळू प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हे परफेक्ट असे मोदक नक्की जमणार आहेत. तर बघा मी ज्या हातावर मोदक पारी ठेवलेली आहे त्या हाताच्या अंगठ्याने मी ह्या बाकीच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पुढे सरकवत आहे आणि वरतून मी हा हळूहळू बंद करून घेत आहे. पण वरतून बंद करताना पूर्ण हात तुमचा वरती असा असला पाहिजे. खूप खाली घेतल्यात तर जे पाकळ्या आहेत त्या खूप छान दिसणार नाही आहेत. आणि बंद करताना अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूचं जे बोट आहे त्या चिमटीमध्ये पकडून मी हे वरतून हळूहळू बंद करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं परफेक्ट असा हा मोदक झालेला आहे. त्याला खूप छान अशा पाकळ्या पडलेल्या आहेत. तर मोदकाचं जे असं थोडंसं गोल असं फिरवून घ्यायचा म्हणजे मस्त असा त्याचा गोल असा आकार येतो. बघू शकता एकदम परफेक्ट असा हा इथं मोदक तयार झालेला आहे. जर वरचं टोकचं एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते काढून टाकायचं आणि छान असा इथं हा मोदक तयार झालेला आहे. तर मोदक जेव्हा आपण हाताने मोदक करतो तेव्हा फार कठीण वाटतं की ह्याच्या परफेक्ट पाकळ्या येतील की नाही, परफेक्ट होणार की नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने मोदक केलात ना तर तुमचा परफेक्ट असा मोदक तयारच होणार आहे. थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे, पण एकदा ते समजलं त्याचं टेक्निक, ते कसा वळायचा, त्याच्या कळ्या कशा पाडायच्या, मग एकदम सोपा आहे. तर छान असा हा इथं मोदक जो आहे तो झालेला आहे एकदम परफेक्ट. तर आपली उकड जर परफेक्ट आली असेल तर आपला हा जो मोदक आहे तो पण परफेक्टच होणार आहे. मी तुम्हाला हा अजून एक मोदक करून दाखवते. तर प्रत्येक पारीवर आपल्याला सेमच दाब द्यायचा आहे जेणेकरून आपली जी पारी आहे ती लहान मोठी होणार नाही आहे आणि हलकीशी जाडसर आपल्याला पारी ठेवायची आहे. खूप पातळ पारी ठेवली तर मोदक हा फुटणार आहे तुमचा आणि खूप जाड ठेवली तर त्याचा जो आकार आहे तो शेप आहे तो चांगला येणार नाही आहे. तर पारी कशी करायची ती पुन्हा बघूया. थोडासा मी तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि ही आपली 3 बोटं आहे म्हणजे अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूची 2 बोटं, अशा 3 बोटांचाच वापर करून आपण ह्या कळ्या पाडणार आहोत. तर ही पहिली चिमटी झाली म्हणजे पहिली पारी झाली. पहिली कळी पाडून झाल्यानंतर मधल्या बोटाने आपण अंतर घेणार आहोत. प्रत्येक कळ्यांमधलं अंतर हे मधल्या बोटावर ठरणार आहे. हे बघा.
आणि अंगठ्याच्या साईडने आणि मधल्या बोटाच्या ह्याने मी त्याला पूर्ण असा जो उभा जो बाहेरची जी चिमटी आहे ती मी सगळी घेत आहे. म्हणजे अंगठ्याने जेवढं तुम्ही दाबत जाल तेवढी आपली लांबसर अशी ही कळी तयार होणार आहे. हे बघा. थोडासा तुपाचा हात लावत लावत आपल्याला ह्या सगळ्या ज्या कळ्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. परफेक्ट. आणि जेवढ्या जवळजवळ कळ्या पाडता येईल तेवढं पाडण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे जो मोदक आहे तो एकदम सुबक होणार आहे. तुम्ही जर उकडीच्या मोदकांचा व्यवसाय करत असाल तर नक्की ही मेथड वापरा. तर ह्या मेथडने तुमचे पटापट मोदक तयार करून होतील. तर ही बघा मस्त अशी ही मोदकाची वाटी इथं तयार झालेली आहेत. कळ्या पण परफेक्ट पडलेल्या आहेत. कारण हाताने पारी करायला आणि तो मोदक हे करायला फार वेळ जातो. त्यापेक्षा एकदम सोपी ही पद्धत आहे पुरी यंत्रावर प्रेस करून मोदक करायची. आणि बघू शकता मस्त असं मी सारण भरलेलं आहे. आणि हा सारण पण जर जास्त मध्ये मध्ये येत असेल तर त्याला थोडंसं खाली प्रेस करून घ्यायचं आणि हळूहळू हा मोदक आपल्याला वळून घ्यायचा आहे. अंगठ्याच्या साहाय्याने ह्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या पुढे पुढे सरकवायच्या आहेत क्लॉकवाईज. हे बघा. ज्या हातावर पारी ठेवली आहे त्या हाताच्या अंगठ्याच्या साहाय्याने हळूहळू ह्या पाकळ्या पुढे सरकवायच्या आहेत. आणि बंद करताना तो अंगठा आणि त्याचं जे बोट आहे तर त्याच्या साहाय्याने आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. पण शक्यतो बंद करताना वरतून असं बंद करायचं आहे. खूप खाली हात धरायचा नाही आहे. ती जी पकड आहे ती खूप खाली न्यायची नाही आहे. हलकी हलकी वरतीच न्यायची आहे आणि हळूहळू क्लॉकवाईज फिरवत आपल्याला मोदक हा बंद करून घ्यायचा आहे. आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. परफेक्ट. बघू शकता हा पण मोदक मस्त असा वळून झालेला आहे. याला पण छान अशा कळ्या पडलेल्या आहेत. तुम्ही ही जर पद्धत वापरली ना तर तुम्ही भराभर मोदक करू शकता. 21 मोदक अगदी 15 ते 20 मिनिटात तुमचे तयार होणार आहेत. तर छान असे हे मोदक इथं तयार झालेले आहेत. परफेक्ट. बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी बाकी सगळे जे मोदक आहेत ते करून घेतलेले आहेत आणि ते नंतर मी वाफवून घेतलेले आहेत. तर इथं खाली चाळणीला थोडंसं मी तूप लावलं आणि हे मोदक ठेवून घेतले. मोदक ठेवताना थोडं अंतर ठेवायचं आहे आणि आपल्याला हे 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. पण ते सगळं मला काही शूट करता आलं नाही वाफवणं. पण बाकी सगळे मोदक मस्त झालेले. पण वाफवलेल्या मोदकापैकी हे 2 मोदक राहिलेले आहेत तर ते तुम्हाला मी दाखवते. तर ही मोदक करण्याची माझी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर ही रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा. थँक्यू.